नमस्कार फ्रेंड्स, पूजा आर्ट क्रिएशन इन मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पफ स्टिच असलेला षटकोन कसा विणायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी हे 2 कलर घेतलेले आहेत. हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार करू शकता. व्हाईट कलर, आकाशी कलर, 14 नंबरचा क्रोशा आणि कात्री. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला मॅजिक लूक टाकून घ्यायचा आहे. मॅजिक लूकमध्ये आपल्याला अर्धे खांब घालून घ्यायचे आहेत. 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 आणि हा 6वा. यात आपल्याला स्लिप स्टिच ओढून घ्यायची आहे. मग मॅजिक लूक ओढून घेतलेला आहे. एक साखळी घेतलेली आहे आणि याच ठिकाणी आपल्याला 5 सुईतून धागा काढायचा आहे. हे बघू शकता. 1 2 3 4 आणि हे 5. आता 5 धाग्यातून एकदा धागा काढायचा आणि परत 3 साखळ्या द्यायच्या आणि परत समोरच्या साखळीमध्ये तीच प्रोसेस. 1 2 3 4 5. 5ची अजून एकदा परत 3 साखळ्या. ते असेच आपल्याला हे 6ला 6 पफ तयार करून घ्यायचे आहे. बघू शकता 6 पफ तयार झाले आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 3 साखळ्या टाकून घेतलेले आहेत. आणि इथे जी आपण पहिली साखळी घेतली होती त्या ठिकाणी आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. बघू शकता. आणि परत आपल्याला तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब. आणि याच ठिकाणी आपल्याला 3 अर्धे खांब घालून घ्यायचे आहेत. हे बघू शकता. 3 अर्धे खांब घालून घेतलेले. परत या तिन्हीतून एकदा धागा काढून घ्यायचा आणि परत 2 साखळ्या टाकलेल्या आहेत. आणि परत त्याच ह्याच्यामध्ये परत 3 अर्धे खांब. बघू शकता. 2 1 3 आणि या चारीतून धागा काढून घ्यायचा आणि परत 2 साखळ्या. ह्या 2 साखळ्या घालून घेतलेल्या आहेत. परत आता या समोरच्या स्पेसमध्ये पण तीच प्रोसेस करायची आहे. 3 अर्धे खांब. हे बघू शकता. 1 2 आणि हे 3 अर्धे खांब. हे 4 धागे राहतात. 4तून एकदा काढून घ्यायचं आणि परत 2 साखळ्या आणि परत त्याच याच्यामध्ये परत 3 अर्धे खांब. 1 2 आणि हे 3 आणि हे 4 साखळ्या. हे 4 साखळ्यातून परत काढून घ्यायचं आणि परत 2 साखळ्या टाकायच्या. असे चिपक या 6 याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे बघू शकता. हे आपण 3 खांब जे एकत्र केलेले आहेत असे 6 लूक तयार करून घेतलेले आहेत. 1 2 3 4 5 6 आणि शेवटी आपल्याला तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. आणि हा धागा कट करून टाकायचा. आता आपण इथे व्हाईट कलर जोडून घेणार आहोत. व्हाईट कलरचा धागा जोडून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सर्वप्रथम एक साखळी घालून घ्यायची. या दोन्हीच्या मधोमध
हे जे आपण 3 खांबाचा खांब घेतलेला आहे आणि 3 साखळ्या म्हणजे पहिला खांब. आता याच ठिकाणी आपल्याला 3 खांब, 2 साखळ्या आणि त्याच लूपमध्ये परत 3 खांब घालून घ्यायचे आहेत. तीन परत जे समोरच्या आपण जो 2 साखळ्याचा गॅप दिला होता त्या ठिकाणी आपल्याला 3च खांब घालून घ्यायचे आहेत. परत आपण हे जे 3 साखळ्याचं 3 खांबाचा एक खांब केलेला आहे, त्याच्यात मधामध्ये जो आपण 2 साखळ्याचा गॅप घेतलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला 3 खांब, 2 साखळ्या आणि त्याच याच्यामध्ये परत 3 खांब घालून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवर जर पहिली वेळेस आला असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. परत समोरच्या लूपमध्ये 3 खांब. याच्यापासून तुम्ही ब्लँकेट किंवा टेबल मॅट काही पण बनवू शकता. परत समोरच्या याच्यामध्ये 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब आणि परत त्याच्यासमोर 3 खांब. असंच आपल्याला पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. बघू शकता, हे बघू शकता आपला हे 6 कॉर्नर एकूण कंप्लीट झालेले आहे. तर परत आपल्याला शेवटी इथं स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. बघू शकता. परत या ठिकाणी 3 खांब घालून घ्यायचे आहेत. परत या ठिकाणी 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब. हे 3 खांब, या 2 साखळ्या आणि परत याच ठिकाणी 3 खांब. हे बघू शकता, या कॉर्नरमध्ये आपण 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब घालत आहोत आणि हे 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब. परत समोर या 3च्या गॅपमध्ये इथं आपण 3 खांब आणि या 3च्या गॅपमध्ये इथे 3 खांब घालून घेत आहोत आणि जे कॉर्नर आहे त्या ठिकाणी एकूण 6 खांब आणि मधोमध 2 साखळ्याचा गॅप देत आहोत. या पद्धतीने तुम्ही केवढाही मोठा षटकोन तयार करू शकता किंवा असंच षटकोनी थालपोश पण तयार करू शकता. याच पद्धतीनं समोर मोठं करीत जायचं किंवा असेच थालपोशला 7 षटकोन तयार करायचे आणि त्यानंतर एकमेकाला जोडून घ्यायचे. थालपोश खूप सुंदर दिसतं वेगवेगळ्या डिझाईनचं. हे बघू शकता. या पद्धतीने आपला पूर्ण षटकोन तयार झालेला आहे. परत आता शेवटी इथे स्लिप स्टिच करून घ्यायची. हा धागा कट करून घ्यायचा. हे बघू शकता किती पफ सुंदर आलेली आहे आणि किती परफेक्ट आपला षटकोन तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.